खरेच तरेन ते निभयला आज आमचेर विश्वास दवरून आणि तांचो आशीर्वाद दिवन. पण पहिल्यांदा आपण निवडणुकीच्या रिंगणात आलात, काय म्हणाल? अशी चांगल्या मार्जिन येण्याची आशा होती, तुमची एक सेफ सीट आहे, पण तरीही परफॉर्मन्स कसं पाहता? दिस इज बियॉन्ड एक्सपेक्टेशन्स. माहीत होतं की लीड येणार म्हणून, पण दिस इज रिअली बियॉन्ड एक्सपेक्टेशन्स. लोकांचा आशीर्वाद आणि प्रेम आणि विश्वास आहे म्हणून हे सगळं घडलं. तुम्ही तुमचे मिस्टर विश्वजीत यांच्या खानावळीन काम करतले, आता तुम्ही एक लोकल रिप्रेझेंटेटिव्ह झाल्या, कसे तुम्ही हे सगळ्या लोकांचे प्रश्न मांडटाल विधानसभेन किंवा बीजेपीची ओवरऑल कंडिशन तुम्ही कशी पळयता गोंयांत आता? आम्ही विकास केला, आमच्या पार्टीन कामां केल्या म्हणून आम्ही हांगा आज पावल्या आणि लोकांनी विश्वास दवरला. खूप नेगेटिव्ह कॅम्पेनिंग जाल्लें, तरी पासून लोकांनी विश्वास दवरला. तांणी पळयला दिल्ली सरकार आमची आसा, हांगा डबल इंजीन आमची सरकार, दिल्ली सरकार हांगा आसा म्हणटकच हांगाय आमचो विकास जातलो आमच्या लोकांचो. आणि आमी ज्या तरेन इतले